श्री स्वामी समर्थ. बघा मी आज कसा पुदिना लावला आहे बॉटलमध्ये. 2 लिटरची बॉटल घेऊन कट करून त्याच्यामध्ये थोडी माती भरून कसं पुदिन्याचे मी तुकडे तुकडे लावलेले. बघा किती छान पुदिना आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पुदिना असा जर आपण आपल्या घरी लावला तर आपण पटकन वापरू शकतो. समजा पोटात गॅस झाला तर 4 पानं खाल्ले तर पोटातलं गॅस पण आपल्या निघून जातं. आणि पुदिन्याची चटणी पण बनवायला आपल्याला झटापट मिळते. त्यासाठी बघा नक्की छोट्याशा जागेमध्ये आपण कुठेही ठेवू शकतो. बघा किती छान आहे, किती सुंदर आहे बघा.